हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, UGC नेट त्याचबरोबर आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून आपण पेपर फर्स्टसाठी पूर्णपणे टॉपिक वाईज नेट वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये आपण पाहत आहोत लॉजिकल रिझनिंग त्या अंडर इंडियन लॉजिक. म्हणजे आपण पाहतो इंडियन लॉजिकला खूप चांगलं वेटेज आहे, कारण प्रत्येक एक्झामला कमीत कमी मी म्हणतो एक तरी क्वेश्चन यातून येतोच. म्हणजे नेटचा असो किंवा सेटचा असो, नेटला कमीत कमी 2 क्वेश्चन येतात आणि सेट एक्झामला आत्तापर्यंत एक क्वेश्चन आलेलाच आहे इंडियन लॉजिकवरून. म्हणून हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तर गाईज, हा टॉपिक आपण कव्हर करत असताना याचे पार्ट 4 मी अपलोड केले. पण विद्यार्थ्यांना एक अशी क्वेरी येते की सर याचे एक्झाम्पल किंवा याचे जे म्हणतो आपण क्वेश्चन कशा टाईपचे आहेत तेच आम्हाला सापडत नाही. म्हणजे क्वेश्चन पेपर पाहिलं तुम्ही 2019चा, त्याचबरोबर 2020चा सेट एक्झामचा म्हणतो मी, MS सेटचा. तर यामध्ये तुम्हाला इंडियन लॉजिकचे क्वेश्चन बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही, ते येतात कसे. तर ते क्वेश्चन मी आज दाखवणार आहे की 2019ला कसा क्वेश्चन आला आणि 2020ला जो इंडियन लॉजिकचा क्वेश्चन होता तो कशा प्रकारे विचारला होता ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी गाईज, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि स्टेटच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यालाही जॉईन करणं, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल, PDF असेल, तीही तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. गाईज, सुरू करूया हे लेसन. तर गाईज, तुम्हाला माहितच असेल आपण इंडियन लॉजिकचा फुल कोर्स कव्हर करत आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त क्वेश्चन दाखवणार आहे की कशा प्रकारे विचारले होते आणि त्याचा आन्सर तुम्हाला कशा प्रकारे द्यायचा आहे. तर दाखवतो. तर हे पाहू शकता, हा 18 नंबरचा क्वेश्चन आहे. 2020 या MS स्टेट एक्झामला विचारला होता. क्वेश्चन कसा आहे ते पहा पहिलं. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट डिस्क्राइब स्टेटमेंट गिवन बिलो. म्हणजे स्टेटमेंट दिले, टोटल 3 स्टेटमेंट दिले, सॉरी म्हणजे टोटल 2 स्टेटमेंट आहे आणि एक कन्क्लुजन आहे. तर हे तुम्हाला वाचायचे आहे आणि त्याच्यातून कोणती टर्म डिस्क्राईब होती किंवा डिराईव्ह होती ती तुम्हाला ओळखायचं आहे. तर तुम्हाला इन्फरन्स माहिती आहे, नंतर परसेप्शन माहिती आहे, कंपॅरिझन पण माहिती आहे आणि इम्प्लिकेशन हे आपण पाहणार आहोत. पण हे 3 टर्म आपण पाहिलेलं आहे. कंपॅरिझन म्हणजे तुम्हाला मी कालच सांगितलं होतं, उपमानालाच काय म्हणतात, कंपॅरिझन म्हणतात. पहा, उपमाना इथं लिहिलंय आणि इथं कंपॅरिझन म्हणलंय. मी काल डिस्कशन केलं. आता हा क्वेश्चन आपण कशा प्रकारे सोडवू शकतो ते तुम्हाला सांगतो. तर क्वेश्चन काय म्हणतोय, खालीलपैकी कोणती टर्म इथून डिस्क्राईब होती या 3, एक मिनिट. तर हे पहा, इथं म्हणलंय काय त्यांनी, फर्स्ट स्टेटमेंट ऑल ॲनिमल डाय, म्हणजे सर्व प्राणी मरणार आहेत. हे ठीक आहे, म्हणजे सर्व जे प्राणी आहेत ना ते मरणार आहेत. दुसरं स्टेटमेंट म्हणलंय त्यांनी ह्युमन बिंग आर अ ॲनिमल. पहिले म्हणलंय त्यांनी सर्वच प्राणी मरणार आहेत. दुसरं स्टेटमेंट काय म्हणलं त्यांनी, म्हणजे पर्टिक्युलर गेले, ते पहिले सामान्य होते त्याच्यावरून पर्टिक्युलर गेले थोडंसं. ह्युमन बिंग हा ॲनिमल आहे, म्हणजे माणूस आहे, काही प्राणीच आहे. ठीक आहे, 2 स्टेटमेंट आपल्याला कळाले. तिसरं स्टेटमेंट काय म्हणते किंवा कन्क्लुजन त्याचं काय म्हणतंय, एव्हरी ह्युमन बिंग विल डाय. आता साधं सोपं वाक्य, सर्व ॲनिमल काय होते, मरणारे. हे त्यांनी कन्क्लुजन म्हणजे सिद्ध केलं की सर्व ॲनिमल मरणारे. आणि दुसरं स्टेटमेंट काय म्हणलं, तर माणूस पण एक काय ॲनिमल आहे, म्हणजे सर्व ॲनिमल मरणारे पण माणूस पण एक ॲनिमल आहे. तर माणूस ॲनिमल आहे म्हणल्यावर माणूस पण काय मरणारच आहे, म्हणजे प्रत्येक माणूस पण काय होणार आहे, मरणार आहे. हे डिस्क्राईब होत आहे, हे आपल्याला कळालं. पण हे उदाहरण कशाचं हे कसं काय ओळखणार, तर आपल्याला त्यासाठी हे जे खालच्या टर्म आहेत ना याचा प्रत्येकाचा अर्थ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ते पहा, मी एकेकाचा अर्थ सांगतो, तुम्हाला लगेच तुमचं क्लिक होईल आन्सर काय. पहिले परसेप्शन. परसेप्शनला काय म्हणतात, तिथं मराठीत पण दिले पहा, प्रत्यक्ष. प्रत्यक्ष म्हणजे काय, तर डायरेक्टली आपल्याला नॉलेज भेटते एखाद्या गोष्टीचं, प्रत्यक्ष नॉलेज भेटतं, त्याला आपण प्रत्यक्ष म्हणतो. इथं आपल्याला डायरेक्ट नॉलेज भेटत नाही. कारण का, तर फर्स्ट स्टेटमेंट आणि सेकंड स्टेटमेंट याच्या बेसवर त्यांनी काय केलंय, थर्ड स्टेटमेंट डिराईव्ह केलंय, कन्क्लुजन काढलंय. म्हणजे डायरेक्टली आपल्याला नॉलेज नाही भेटलं, पहिले 2 स्टेटमेंटचा आपण अभ्यास केला, मग तिसऱ्या स्टेटमेंटचा आपल्याला आन्सर भेटतं, म्हणजे इनडायरेक्ट आहे, म्हणून प्रत्यक्ष नाही. नंतर इन्फरन्स. इन्फरन्स याचा आन्सर आहे, पण त्याआधी हे 2 आन्सर का नाही ते मी तुम्हाला सांगतो, मग आन्सर का आहे ते सांगतो. पहिले आपण पाहू कंपॅरिझन. तर उपमाना. उपमाना म्हणजे कंपॅरिझन. इथे कोणत्या गोष्टीचं कंपॅरिझन होत आहे का, कुठल्याच गोष्टीचं कंपॅरिझन होत नाही. तुम्हाला कंपॅरिझनचं मी एक सांगितली होती ट्रिक, जिथं सिमिलॅरिटीच्या गोष्टी करतात, जिथं कॅरेक्टर बेसवर काय करतात, गोष्टी कम्पेअर करतात, तिथं कंपॅरिझनचं उदाहरण असतं. तिथं आपण शब्द पाहतो लाईक, म्हणजे दिस पर्सन लाईक माय फादर, हे कंपॅरिझनचं वाक्य आहे. तर इथं असं काही दिसत नाही आपल्याला, म्हणजे कंपॅरिझन पण नाही, हे म्हणजेच उपमाना पण नाही. त्यानंतर इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन म्हणजेच काय, अर्थपती. अर्थपती कशावर बेस असतं, सर्कमटेन्सवर बेस असतं. म्हणजे एखादा प्रसंग आपल्या समोर दिलेला असतो, त्यावरून आपण सेकंड प्रसंगाचा काय करतो, आन्सर काढत असतो. म्हणून इथं काय, सर्कमटेन्स म्हणजे एखादा प्रसंग पण दिलेला नाहीये, म्हणून 3 ऑप्शन कॅन्सल होतं. ते आपल्याला कळालं, कारण आपल्याला टर्मचं मिनिंग माहिती आहे सर्वांच्या. मी शिकवलं आहे तुम्हाला, काहींच राहिलं आहे, पण आतापर्यंत जे शिकवलं त्याच्यामधून हे तुम्ही क्वेश्चन देऊ शकता याचा आन्सर. तर आपल्याला कळालं की 3ही नाही, मग अनुमानच का, इन्फरन्सच का आन्सर. तर इथं काय केलं त्यांनी, इन्फरन्स काढलाय. म्हणजे पहिले त्यांनी एक
कन्क्लुजन काढलं त्यांना पहिलं नॉलेज होतं. मी काय म्हणलं तुम्हाला, जे इन्फरन्स असतं ना, इन्फरन्स ते प्रिव्हियस नॉलेजवर बेस असतं. म्हणजे यांनी काय केलं, सर्व ॲनिमल मरणारे हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे प्रिव्हियस नॉलेज आपल्या मनात की सर्व जे ॲनिमल आहेत म्हणजे सर्व प्राणी मरणार आहेत. मग आपण नॉलेज एक काढलं त्याच्यावरून, माणूस पण एक प्राणीच आहे, तर माणूस पण काय एक ॲनिमल आहे, म्हणजे ह्युमन बिंग आर ॲनिमल. मग आपण त्याच्यावरून एक कन्क्लुजन काढलं कशावर, आपल्या प्रिव्हियस नॉलेजवर, म्हणजे सर्व प्राणी मरणारे हे आपल्याला प्रिव्हियस नॉलेज होतं. त्याच्या बेसवर आपण नॉलेज काढलं की एव्हरी ह्युमन बिंग विल डाय, म्हणजे प्रत्येक माणूस हा मरणारच आहे, कारण का तो एक ॲनिमल आहे. असं तुम्ही याचा आन्सर काढू शकता. खूप सोपं असतं, फक्त थोडंसं डोकं लावायचं तुमचं, अवघड काहीच नाही यामध्ये. तर क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला कळालं काय, तर 18 नंबरच्या क्वेश्चनचं आन्सर नंबर बी म्हणजे अनुमाना हे राईट आन्सर आहे. त्याला इन्फरन्स असंही म्हणतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलंय, इथं काही वेळेस फॉर एक्झाम्पल आता हे ठीक आहे, इथं मराठी दिलंय, जर नेटची एक्झाम असेल तर हिंदीमधून देतात, म्हणून लक्षात ठेवणं थोडं अवघड जातं. म्हणून जे इंग्लिश शब्द आहेत ना हे ते लक्षात ठेवा. म्हणजेच परसेप्शनला आपण काय म्हणतो, तर परसेप्शनला आपण प्रत्यक्ष म्हणतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. इन्फरन्सला आपण अनुमाना म्हणतो, कंपॅरिझनला आपण उपमाना म्हणतो. मी सांगितलं होतं उपमाना म्हणजे यूला जर वाकडं केलं तर सी होतं, सीवरून कंपॅरिझन, यूवरून उपमाना, एकच अर्थ होतो दोघांचा. नंतर इम्प्लिकेशनला काय म्हणतो आपण, अर्थपती म्हणतो, म्हणजे एखाद्याचा पती व्हायचं असेल तर आपल्याला इम्प्लिकेशन म्हणजे ॲप्लिकेशन द्यावं लागतं, असं मी लक्षात ठेवलं होतं, असं तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे इम्प्लिकेशन कशासाठी असतं, अर्थपतीसाठी असतं, पतीवरून लक्षात ठेवायचं, पतीसाठी इम्प्लिकेशन म्हणजे ॲप्लिकेशन द्यावं लागतं. तर आपण हे लक्षात ठेवलंय. पुन्हा एकदा सांगतो, 18 नंबरच्या क्वेश्चनचं बी हे ऑप्शन राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पहा आता हा क्वेश्चन खूप सोपा आहे, 2019 एक्झामला विचारला होता. हे पहा 2019ची एक्झामची क्वेश्चन पेपर आहे, त्यामध्ये हा क्वेश्चन विचारला होता. हा पण इंडियन लॉजिकचाच क्वेश्चन आहे. आणि तुम्हाला सांगितलं की 2018 आधी हे लॉजिक इंडियन लॉजिक सिलेबसमध्ये नव्हतं. 2018ला काय झालं, अपडेट झाला सिलेबस आणि इंडियन लॉजिक हे सिलेबसमध्ये आणलंय, म्हणून तेव्हापासूनच क्वेश्चन विचारतात आणि त्याला जरा जास्त वेटेज आहे. तर 28 नंबरचा क्वेश्चन होता, सेट ए आय या 2019चा क्वेश्चन पेपरमधील. तर क्वेश्चन काय म्हणतो हे पाहू, पॅरेट हॅव ग्रीन कलर, दिस स्टेटमेंट इज, म्हणजे पोपटाचा रंग हिरवा आहे, हे विधान काय, कोणती टर्म डिराईव्ह करताय, साधं सोपं आहे, पोपटाचा रंग हिरवा आहे. डायरेक्टली सेंटेन्स दिलंय की पोपटाचा रंग हिरवा आहे, इथं काय आपण इनडायरेक्टली नॉलेज लावत नाही, जे दिलंय त्याच्यावरून आपल्याला कळतंय की पोपटाचा रंग हिरवा आहे. पोपट पाहिला आपण लगेच सांगू शकतो की पोपटाचा रंग हिरवा आहे, म्हणजे पाहिल्या पोपटाला पाहिल्या, म्हणून काही प्रत्यक्ष नॉलेज भेटते आपल्याला डायरेक्टली. पोपट इथं त्याला आपण लांबून पाहिलं, आपल्याला लगेच कळतं की पोपटाचा रंग हिरवा आहे. काय लॉजिक आहे का याच्यात, प्रत्यक्षाचं उदाहरण आहे, म्हणजेच परसेप्शनचं उदाहरण आहे. इन्फरन्स मी आत्ता डिस्कस केलं, कंपॅरिझनही आत्ता डिस्कस केलं आणि इम्प्लिकेशनही आत्ताच डिस्कस केलं. आता यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता, जे 2019ला ऑप्शन होते ना, तेच 2020च्या क्वेश्चन पेपरमध्येही ऑप्शन तेच होते, फक्त टर्म वरच्या बदलल्या होत्या. म्हणून तुम्हाला सांगतो की जे ऑप्शन आहेत ना त्यांचा अभ्यास करत चला, आणि मी तेच करतोय आता. इंडियन लॉजिकमध्ये जे ऑप्शन आहेत, म्हणजे आपण म्हणतो की प्रमाणाचे टाईप आहे ते सर्व, तर प्रमाणाचे टाईप खूप महत्त्वाचे आहे. एक्झामच्या दृष्टिकोनातून मी तेच आता शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर गाईज, फक्त याआधी सेट एक्झामला हे 2च क्वेश्चन इंडियन लॉजिकवर विचारलेलं आहे, कारण नवीन टॉपिक आहे, सिलेबसमध्येच नव्हता, म्हणून आधी काही त्याला वेटेज नव्हतं, पण आता याचं वेटेज वाढत चाललं आहे. आणि जर तुम्ही नेट एक्झामचा विचार केला तर नेट एक्झामला दरवर्षी कमीत कमी 2 क्वेश्चन हे इंडियन लॉजिकने येत आहेत. तेही मी डिस्कशन करेन, आपल्या जेव्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहणार होता तेव्हा मी इंडियन लॉजिकचे क्वेश्चन डिस्कस करेल, तेव्हा तुम्हाला सांगाल की कोणता क्वेश्चन नेट एक्झामचा होता, कोणता स्टेट एक्झामचा होता. तर सेटला आतापर्यंत 2 क्वेश्चन विचारले आहे, खूप सोपे क्वेश्चन आहे. फक्त व्हिडिओ लेक्चर जरी पाहिले तरी मी तुम्हाला गॅरंटी देतो, दुसऱ्या सिलेबस मी तुम्हाला गॅरंटी दिली नाही की टीचिंग ॲप्टिट्यूड तुमचं 100% कव्हर होईल, मी असं म्हणलेलंच नाही. 90% तुमचं टीचिंग ॲप्टिट्यूड मी कव्हर केला आहे, हे पण तुम्हाला सांगितलं आहे. पण इंडियन लॉजिक मी तुमचा 110% कव्हर करून देईल, फक्त ते व्हिडिओ सिरीजला तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. तर गाईज, हे होतं लेक्चर. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. पुन्हा सांगतो, 28 नंबरच्या क्वेश्चनचं ऑप्शन ए हे राईट आहे, कारण पोपटाचा रंग हिरवा आहे, आपल्याला कोणतं लॉजिक लावायचं नाही, फक्त पोपटाला पाहिलं तरी लहान मुलं काही सांगेन की प्रत्यक्ष आहे, प्रत्यक्ष आपण पाहतोय पोपट हिरवा आहे, म्हणून याचं प्रत्यक्ष म्हणजे परसेप्शन हे राईट आन्सर आहे. काहीच व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. थँक्यू सो मच.